तोच मी शेतकरी नशिबा पुढे थकलेला। ही बघा ही माझी काळी माठ बघा बघा तिला कशा भेगा पडल्यात। ही भेगा पडलेली माय पाहून माझं काळीच तुटतंय रे देवा, काळीच तुटतंय। पाड ना रे पाऊस, पाड ना, पाऊस पडेल याच आशेने बघतोय रे देवा। आता पाऊस येईल मग पाऊस येईल, पण पाऊस काही येईना। शेतकरी जगाचा राजा, अरे कसला आलाय राजा जो स्वतःने पिकवलेल्या मालाचा भाव ठरवू शकत नाही। तो कसला आलाय राजा, भिकारी आहे तो, भिकारी, माझ्यासारखाच भिकारी जो स्वतःचं पोट भरू शकत नाही। तो कसला आलाय राजा। 2 दिवस झालं पोटात अन्नाचा कण नाही। माझं काय रे, मी राहील कसं मसा, जगेल कसा मसा, पण माझ्या पोरा बाळांचं काय काय गुन्हा आहे त्यांचा। एका शेतकऱ्याच्या पोटी जन्माला येणं हा गुन्हा आहे त्यांचा। त्यांना 2 वेळेचं अन्न वेळेवर देऊ शकत नाही, त्यांना चांगले कपडे चांगलं शिक्षण देऊ शकत नाही। काय माझी लायकी आहे सांग ना देवा, सांग ना। कोणी आम्हाला काही दिले नाही, सरकारने फक्त आश्वासनं दिली, पण आश्वासनं देऊन पोट भरत नाही। तुमचं भरत असेल, आमचं नाही भरत। देवा शेतकऱ्याच्या नशिबात एवढं दुःख का, जरा व्याजानं का होईना, पण शेतकऱ्याच्या घरात थोडं सुख दे। कर्जाचं डोंगर इतकं झालंय की सगळं जरी विकलं ना तरी फुटकी कवडी मिळणार नाही। असं रोज रोज जगण्यापरी एकदा मेलेलंच बरं। ज्या दिवशी महाराष्ट्रातला एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही ना, त्या दिवशी म्हणायचं हे शिवरायांचं स्वराज्य आणि शेतकऱ्याचं सरकार आहे। अरे त्या राजाने गवताची काळी सुद्धा घाण पडू दिली नाही, आज अख्खा शेतकरी घाण पडलाय। बस बस आता तुमच्या समोर रडण्यात काहीच अर्थ नाही। मलाही माहित आहे देवा, तू पण माणसांसारखाच निष्ठुर आहे। आता रडणार नाही, फक्त लढणार, फक्त लढणार, फक्त लढणार।